नमस्कार, मी अश्विन बापट. पैसा झाला मोठामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. पैसा झाला मोठामध्ये आज आपण म्युच्युअल फंड बद्दल प्रामुख्याने बोलणार आहोत आणि कर बचत त्याच्या माध्यमातून कशी करता येईल या सगळ्याबद्दल जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी आपल्यासोबत खास पाहुणे आहेत. आपल्यासोबत आहेत रिलायन्स म्युच्युअल फंडचे कस्टमर आणि ऑपरेशन हेड बालचंद्र जोशी सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत. आणि आपले गुंतवणूक सल्लागार निखिल नाईक सर देखील आपल्यासोबत आहेत. या दोघांकडनं आपण याचे बारकावे तर जाणून घेणारच आहोत. पण सगळ्यात सुरुवातीला मला निखिल नाईक सरांना विचारायचं आहे, जो मुद्दा गेल्या काही दिवसांमध्ये पुन्हा एकदा चर्चेत आला, गाजतोय प्रामुख्याने बिटकॉइन संदर्भात. त्याच्याबद्दल मी फक्त सुरुवातीला एक विचारेन की हे सगळं काय आहे नेमकं बिटकॉइन प्रकरण आणि काय गुंतवणूकदारांनी नेमकं काय करायचं आपल्या सामान्य प्रेक्षकांनी. सो गंमत म्हणून करायचं तर नक्कीच तुम्ही सहभागी थोड्याफार प्रमाणात होऊ शकता कुठल्याही गोष्टीमध्ये. पण मला असं वाटतं की जर जसजसं तुम्ही बिटकॉइन कडे जर बघितलं तर बिटकॉइन काय आहे आणि जे ज्यांनी ते फाउंड केलं म्हणजे जे बनवलं बिटकॉइन ते देखील एक अनभिज्ञ असं नाव आहे. जे तो पण नाव आहे, खरी व्यक्ती नाहीये ती, सातोशी नाकामोतो म्हणून. आणि त्यांनी असं म्हटलं की बिटकॉइन हे सोन्यासारखं आहे की ह्याला मी लिमिटेड सप्लाय ठेवणार आहे. आणि हे पूर्वी जेव्हा सोनं सापडलं लोकांना तेव्हा त्याचं महत्व कळत नव्हतं. शेवटी त्याचं सोन्याचं महत्व कळलं. तसंच येत्या काही काळामध्ये बिटकॉइनचं देखील महत्व कळेल कारण ह्याचं सप्लाय मी लिमिटेड ठेवणार आहे आणि ह्या जे ग्लोबल करन्सीला रिप्लेस करेल असं म्हटलं जात आहे. आणि याचा सप्लाय मोठा असणार नाही, माइन करायला वेळ लागतो, असं सगळं कारण सांगितली जातात आणि त्याचे प्राइसेस सध्या वाढत आहेत. जर आपण सप्टेंबर मध्ये बघितलं तर 4,500 पासून आता 17,000 किंवा 15,000च्या आसपास येऊन ठेपलेली प्राइस दिसते डॉलरला. सो मला असं म्हणजे असं वाटतं की आपण एक 18व्या शतकामध्ये म्हणजे हॉलंडमध्ये असं झालं होतं की ट्युलिप मेनिया झाला होता की एका ट्युलिप जे रोपटं असतं किंवा एक फुल असतं त्याची किंमत लाखो रुपयांमध्ये पोहोचली होती तेव्हा. आणि तेव्हा असं म्हटलं गेलं होतं की हे खूप रेअर असं रोपटं आहे किंवा रेअर असं फुल आहे आणि ह्याचं खूप येत्या काळामध्ये हे होणार आहे. एक लक्षात घेतलं पाहिजे की ज्या काही स्टोरीज येतात की याचा सप्लाय लिमिटेड राहणार आहे बिटकॉइनचा किंवा येत्या काळामध्ये बिटकॉइन करणं मुश्किल होणार किंवा ती ग्लोबल करन्सीला रिप्लेस होईल, हे सगळं आपण सोन्याच्या बाबतीत देखील आपण मानू शकतो की सप्लाय लिमिटेड आहे. जिकडे जेव्हा गव्हर्नमेंट फेल होता तेव्हा कदाचित सोन्यावरती बॅकिंग केलं जातं. हे सगळं असताना देखील सोन्याचा भाव देखील वरनं खालती येताना आपण बघितलेलं आहे, बबल होताना बघितलेलंच आहे. सो तुम्ही कुठच्या प्राइसला विकत घेता एखादी गोष्ट त्यावरती देखील डिपेंड करतं. आणि येत्या काही काळात मला असं वाटतं ह्याला आम्ही ग्रेटर फूल थिअरी म्हणतो की शेवटी ज्याच्या हातात ते पार्सल असेल त्या व्यक्तीचं नुकसान फार मोठ्या प्रमाणात होऊ शकेल. माझं म्हणजे अगदी प्रांजळ मत आहे की ह्यापासून दूर राहणं अत्यंत आवश्यक आहे. खरंय, गुंतवणूक सल्लागारांनी अवेअर केलेलं आहे तुम्हाला, त्यामुळे बिटकॉइन पासून थोडं दूरच राहिलेलं बरं. आपण आपल्या मूळ विषयाला आता सुरुवात करूया. म्युच्युअल फंड अर्थातच ज्याच्याबद्दल आपण बोलतोय आणि जोशी सर देखील आज आपल्या सोबत आहेत. तर आपण म्युच्युअल फंडच्या दृष्टिकोनातनं कर बचत आपल्याला करायची तर त्यासाठी काय नेमकी पावलं टाकता येईल आणि म्युच्युअल फंड कसा आपल्यासाठी फायदेशीर आहे याच्याबद्दल आपण ग्राफिकल प्रेझेंटेशन करणार आहोत. पहिले दोन मुद्दे आपण बघूया. म्युच्युअल फंड हे करबचतीचं उत्तम साधन आहे, मात्र हे बरेच वेळा नजरेतनं सुटून जातं. दुसरा मुद्दा, भांडवलात वृद्धी करण्यासाठी म्युच्युअल फंड हा एक उत्तम पर्याय म्हणून आपल्याला विचारात घेता येईल. जोशी सर, खूप महत्वाचा आपल्याला पर्याय आहे पण काही वेळा इग्नोर होतो थोडासा. हो, अगदी. हे मी प्रामाणिकपणे सांगतो तुम्हाला, म्युच्युअल फंड टॅक्स सेव्हिंग साठी अतिशय चांगलं माध्यम आहे. मी का असं म्हणतोय तर तुम्ही 1.5 लाख रुपये इन्व्हेस्ट करता म्युच्युअल फंडामध्ये, त्याच्यामधून तुम्हाला साधारण 46,000पर्यंतचा टॅक्स बचत होते तुमची. आणि म्युच्युअल फंड मध्ये इक्विटीमध्ये जर आपण रिटर्न्स बघितले तर इक्विटी म्युच्युअल फंड गिव्स बेस्ट रिटर्न्स ओव्हर लॉंग टर्म. तर 3 वर्षामध्ये तुमची भांडवल वृद्धी होते, तुमचा टॅक्स बचत होतो आणि तुम्हाला इक्विटी मार्केटचं एक्सपोजर मिळतं ह्या सगळ्याच्यामध्ये. आणि लॉंग टर्म मध्ये इक्विटी हॅज ऑलवेज ओव्हर परफॉर्म. म्हणजे इक्विटी हे अतिशय चांगलं करबचतीचं माध्यम आहे, भांडवल वृद्धीचं माध्यम आहे आणि विन विन सिच्युएशन आहे इन्व्हेस्टरसाठी. जरूर हा पर्याय इन्व्हेस्टर्सनी विचारात घ्यायला पाहिजे. नाईक सर, तुमचं काय ऑब्झर्वेशन आहे? इन्व्हेस्टर्स वळतायत याच्याकडे आता? नक्कीच वळताना तर दिसतातच आहेत. गेल्या काही दिवसात मात्र एक झाले की जे उच्चभ्रू वर्ग आहे त्यांचं होम लोन मधनं बरंचसं टॅक्स सेव्हिंग होतं. पण जे यंग जनरेशन आहे त्यांना एक तर सर्वप्रथम आम्ही नेहमी बघतो की यंग जनरेशनला गुंतवणुकीचं फारसं असं ते विचार करत नाही सिरियसली.
पण जसा डिसेंबर येतो, जसं ऑफिसमधनं कंपनीमधनं सांगितलं जातं की तुमचं टॅक्स सेव्हिंगचं प्रूफ सबमिट करा, तर ते एक काय म्हणतात त्याला, एक उत्तम साधन आहे, कारण निमित्त मात्र होतं की गुंतवणुकीसाठी. आणि मला असं वाटतं की इथं जसं जोशी सरांनी सांगितलं की 3 वर्षाचं लॉक इन असल्यामुळे बेसिक जे आपण नेहमी म्हणतो इक्विटी फंड हे लॉंग टर्म साठी असतात, तर 1 वर्षात चढ उतार झाला, खूप प्रॉफिट आला किंवा खूप नुकसान झालं समजा वर्षभरात व्हॅल्यूचं, तरी आपण त्याला काही करू शकत नाही. आणि मला असं वाटतं की हे एक डिसएडव्हान्टेज म्हणून आपण कदाचित बघू शकतो, पण माझ्या मते हा फार मोठा ऍडव्हान्टेज आहे की हा जे आयडियल टाइम होरायझन आहे 3 ते 5 वर्ष, त्याला हा लिंक करतो आणि हा आपल्याला अलाव करत नाही पैसे काढून घ्यायला. सो त्यामुळे मला वाटतं की हा एक उत्तम पर्याय आहे गुंतवणुकीसाठी. इक्विटी जसं सरांनी म्हटलं की जर तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये समभाग घेत असाल आणि तुम्ही LSS काय करता, इक्विटी लिंक सेव्हिंग स्कीम, म्हणजे एखाद्या कंपनी म्युच्युअल फंड मध्ये गुंतवता जे इक्विटीत गुंतवतात, जो एक समभाग घेतोय चांगल्या बेस्ट कंपन्यांचा, म्हणजे तुम्ही एका त्या कंपन्यांचे ओनर बनता, 40-50 कंपन्यांचे छोट्या प्रमाणात का होईना तर भागीदार बनता. तर त्यामुळे मला वाटतं हा उत्तम पर्याय नक्कीच आहे. निश्चित. तेव्हा एक पॉझिटिव्ह पाऊल म्हणून याच्याकडे टाकायला हरकत नाही. आपण आणखी 2 मुद्दे आपल्याला बघायचे आणि मग ब्रेक घ्यायचा. आपण ते 2 मुद्दे बघूया. LSS मध्ये जसं आता सरांनी सांगितलं, एका आर्थिक वर्षात 1.5 लाख रुपयापर्यंतच्या गुंतवणुकीवर कलम 80C अंतर्गत कर सवलत आहे आणि व्यक्ती किंवा HUF संबंधित आर्थिक वर्षामध्ये LSS मधल्या गुंतवणुकीसाठी 1.5 लाख वजावटीस पात्र ठरू शकतात. जोशी सर. हो, टॅक्स सेव्हिंग हा जर एक मुद्दा तुम्ही बघितला तर टॅक्स सेव्हिंग साठी वेगवेगळे पर्याय तुमच्याकडे आहेत. पण जर तुम्हाला लॉंग टर्म वेल्थ क्रिएशन पण करायचंय, पैशाची वृद्धी करायची आहे आणि टॅक्स वाचवायचा आहे, आणि ह्याच्यासाठी जर तुम्ही इतर अवेलेबल ऑप्शन बघितले तर त्याच्यामध्ये 5 वर्षाचा लॉक इन आहे. PPF मध्ये 15 वर्ष तुम्हाला पैसे ठेवावे लागतात, वेळेस इकडे फक्त 3 वर्षाचा लॉक इन आहे. 3 वर्षाच्या लॉक इन नंतर तुमचा टॅक्स वाचतो, तुमचे 1.5 लाख रुपये जे तुम्ही इन्व्हेस्ट केलेले असतात ते इक्विटी मार्केटची अपसाईड तुम्हाला मिळते, पैसे वाढतात, आणि परत ते 1.5 लाख रुपये पुढच्या 3 वर्षासाठी परत तुम्ही टॅक्स सेव्हिंग साठी वापरू शकता. आणि कर बचत पण होते, भांडवल वृद्धी पण होते, आणि तुम्हाला इक्विटी मार्केटचं चांगलं एक्सपोजर मिळतं. जर तुम्ही 10 वर्षाचा रिटर्न बघितला, 10 वर्ष लॉंग पिरियड आहे, आणि त्याच्यामध्ये टॅक्स सेव्हर स्कीम्सनी कन्सिस्टंटली फिक्स्ड डिपॉझिट पेक्षा खूप चांगले रिटर्न्स दिलेले आहेत. तुम्हाला नॉर्मल इन्व्हेस्टरला ह्या दोन्ही गोष्टी एका माध्यमातून जर अचीव्ह करायच्या असेल, भांडवल वृद्धी ॲज वेल एज टॅक्सची बचत, तर खरंच हा चांगला पर्याय आहे. नाईक सर, कर सवलत आणि जसं म्हणाले सर की भांडवल वृद्धी, हे दोन्ही एम एका ठिकाणी म्हणजे बेस्ट ऑप्शन हा म्हणता येईल त्याच्यासाठी. सो 2 गोष्टी आता जसं सरांनी सांगितलं तसं की तुम्ही गुंतवणूक बरेचसे ऑप्शन्स, केवळ PPF एक जर आपण सोडलं, PPF आणि इन्शुरन्स हे 2 ऑप्शन जर आपण सोडले, तर बाकीमध्ये काय होतं की जेव्हा तुम्ही गुंतवणूक करता तुम्हाला टॅक्स बेनिफिट मिळतं, पण जेव्हा परतावा तुम्हाला मिळतो तो कर पात्र असतो, म्हणजे त्याच्यावरनं येणारे जे रिटर्न्स असतात ते करपात्र असतात बाकी ऑप्शन्स मध्ये. मात्र LSS मध्ये तसं नसतं. लॉक इन हा 3 वर्षाचा आहे LSS मध्ये, तर बाकी ऑप्शन्स मध्ये 5 वर्ष ते 15 वर्षाच्या आसपास तो होऊ शकतो. दुसरं एक जसं आपण आता इथे बघतो की HUF साठी PPF हा एक ऑप्शन उपलब्ध होता, तो आता राहिला नाहीये. सो HUF साठी देखील ओव्हरऑल ऑप्शन्स कमी होत चालले, तर त्याच्यासाठी देखील LSS हा एक ऑप्शन येतो. आणि सर्वात महत्वाचं असं मला जे वाटतं ते म्हणजे जर समजा मी तुम्हाला म्हटलं की तुम्हाला तुमच्या मित्राला, एखाद्या मित्राला पैसे द्यायचे 2 महिन्यासाठी किंवा 3 महिन्यासाठी, तर नक्कीच तुम्ही त्याला उसने द्याल ते पैसे आणि परत घ्याल 3 महिन्यानंतर किंवा वर्षभरानंतर. तो मला वर्षभरासाठी पाहिजे, तर तुम्ही त्याला उसने द्याल पैसे. पण तुम्हाला म्हणाला की 15 वर्षासाठी हवेत मला आणि मला बिझनेस सुरू करायचा, तर तुम्ही काय म्हणाल की त्या दुकानामध्ये, त्या धंद्यामध्ये मला भागीदार कर, मला पैसे 15 वर्षात मला तुला कर्ज म्हणून मला नाही द्यायचं, मग 15 वर्षात जर तू रिटर्न करणार असेल तर मला भागीदार कर. आता PPF मध्ये काय होतं, तुम्ही ऍक्च्युअली ज्या अशा स्कीम्स मध्ये गुंतवता तेव्हा तुम्ही पैसे उधार देता आहात ऍक्च्युअली, कारण तुम्हाला फिक्स्ड इंटरेस्ट येतो, तुम्ही भागीदार म्हणत नाही. मात्र LSS मध्ये काय होतं, इक्विटी मध्ये काय होतं की तुम्ही जेवढं लॉंग टर्म जाल तेवढं खरं तुम्ही बिझनेस मध्ये गुंतवणूक केली पाहिजे, आणि जेवढं शॉर्ट टर्म आहे त्याला तुम्ही FD उसने म्हणून देताय बँकेला, तसं
उपयोग केला पाहिजे असं मला वाटतं. कारण भागीदार जर तुम्ही झाला तर त्यामध्ये परतावा जास्त येईल. उसने दिले पैसे तर त्याचे रिटर्न नेहमीच कमी असतात. करेक्ट आहे. खूप महत्वाचा बेसिक मुद्दा आपल्याला सरांनी समजून सांगितलेला आहे. इकडे एक छोटासा ब्रेक आपण घेऊया. ब्रेक नंतर याच म्युच्युअल फंड संदर्भातले आणखी काही महत्वाचे मुद्दे आणि मुख्य म्हणजे म्युच्युअल फंड आधार लिंकिंग करायचं असेल तर नेमकी काय आपल्याला पावलं टाकायचे ते देखील आपण या दोघांकडून जाणून घेणार आहोत. अगदी एक छोटासा ब्रेक, लगेच परत येणार आहोत. पाहत राहा पैसा झाला मोठा. ब्रेक नंतर पैसा झाला मोठ्यामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. म्युच्युअल फंडच्या माध्यमातून कर बचत करण्यासाठी नेमकं काय करायचंय, म्युच्युअल फंड कसा तुमच्यासाठी महत्वाचा ठरू शकतो, या सगळ्याबद्दल आज आपण बोलत आहोत. आणि आपल्यासोबत खास पाहुणे आहेत. रिलायन्स म्युच्युअल फंडचे कस्टमर आणि ऑपरेशन्स हेड आहेत आपल्यासोबत भालचंद्र जोशी सर, आणि आपले गुंतवणूक सल्लागार निखिल नाईक सर देखील आपल्यासोबत आहेत. पुन्हा एकदा आपल्या दोघांचंही स्वागत. आणि महत्वाचे मुद्दे आपण बघितले ब्रेक पूर्वी. आता आणखी 4 मुद्दे राहिलेले आहेत. त्यातले पहिले 2 मुद्दे कुठले ते बघूया. आपण पुढे जाऊया. ELSS योजनेत विविध क्षेत्रांमधल्या कंपन्यांच्या समभागांमध्ये गुंतवणूक केली जाते. करबचतीमध्ये म्युच्युअल फंडाचा हा महत्वाचा मार्ग आहे. गुंतवणूकदार 3 वर्षांच्या लॉक इन नंतर रक्कम रिडीम करण्यास मुक्त आहेत. दर 3 वर्षांनी गुंतवणूक शक्य आणि त्याच्या माध्यमातून मग कर लाभ देखील शक्य. गोखले जोशी सर. हो, बघा आता मी तुम्हाला सांगतो प्रोसेस काय होते याच्या मागची, ते खूप समजणं खूप आवश्यक आहे. अतिशय चांगले फंड मॅनेजर, खूप चांगली रिसर्च बॅकग्राऊंड, फंड मॅनेजर आणि रिसर्च बॅकग्राऊंड हे दोघेही एकत्र येतात. कंपन्यांचा खूप डीपली स्टडी करतात, कंपन्यांना व्हिजिट करतात आणि त्यानंतर हे इन्व्हेस्टमेंट डिसिजन घेतले जातात. हे सर्वसामान्य गुंतवणूकदाराला शक्य नाहीये. बरोबर. ज्यावेळी तुम्ही तुमचे पैसे इन्व्हेस्ट करता आणि ते पैसे इन्व्हेस्ट करण्यासाठी म्युच्युअल फंड कंपन्या एवढा सगळा रिसर्च करून आणि उत्तमातले उत्तम फंड मॅनेजर त्या पैशाचं मॅनेजमेंट करतात. आणि ह्याच्यातून होतं काय की तुम्हाला कंपन्यांमध्ये ओनरशिप मिळते. जसं निखिलने सांगितलं, कंपन्यांमध्ये ओनरशिप मिळते. लॉंग टर्म तुमची भांडवल वृद्धी जी होते ती एक्सपर्ट्स मॅनेज करत असतात. तर हा एक्सपर्ट्स मॅनेजमेंटचा मुद्दा खूप महत्वाचा आहे. कारण सर्वसामान्य गुंतवणूकदार एवढं सगळं डिटेल रिसर्च नाही करू शकत. राईट. आणि ह्या सगळ्याचा परिणाम काय होतो? परिणाम हा होतो की तुम्ही 3 वर्षानंतर ज्यावेळी मागे वळून बघता त्यावेळी तुमचे ते 1.5 लाख रुपये वाढलेले असतात आणि ती वाढ बँकेतल्या फिक्स डिपॉझिट पेक्षा सिग्निफिकंटली जास्ती असते. जो तुमचा नॉर्मल टॅक्स सेव्हिंग FD जसं आपण म्हणतो, सो तुम्हाला ती अपसाइड म्हणजे मार्केट जसं वाढतं त्याचा फायदा मिळतो. कारण तज्ञ तुमच्याबरोबर तुमच्या पैशावरती काम करत असतात. राईट. आणि ऍट द सेम टाइम तुमचे टॅक्स जे वाचवायचा असतो तुम्हाला, तो तुमचा ती प्रक्रिया अतिशय सुलभ होऊन जाते आणि एफिशियंट होते. एंड ऑफ द डे डिव्हिडंड जो मिळतो तुम्हाला, तो डिव्हिडंड करमुक्त आहे. लॉंग टर्म कॅपिटल गेन्स आहे तो करमुक्त आहे. एंड ऑफ द पिरियड 3 वर्षानंतर जी अमाऊंट मिळते ती करमुक्त आहे. अजून काय पाहिजे? वा, क्या बात आहे. जाता जाता शेवटचे 2 मुद्दे आणि मग आधार लिंकिंग बद्दल जाणून घ्यायचे. त्याच्या आधी म्युच्युअल फंड संदर्भातले शेवटचे 2 मुद्दे. कुशल फंड व्यवस्थापक ELSS योजनेचं व्यवस्थापन करतात, त्यामुळे वृद्धिचक्रात सहभागी होता येतं. आणि ELSS मध्ये किमान 3 वर्ष गुंतवणूक कायम ठेवली जाते. रिडेम्पशनच्या वेळी दीर्घ मुदत भांडवल लाभ म्हणून पात्र, जे तुम्ही आता बोललात. एक्सपर्ट्स नॉलेज फार कुशल आहे. पण ह्यामध्ये मला एक महत्वाचा मुद्दा काय मांडायचा आहे. सर्वसामान्य माणसाकडे काय होतं, टॅक्स प्लॅनिंग हा जो विषय हा टिपिकली आपल्याकडे फेब्रुवारी मार्च मध्ये लोक विचार करतात, अरे किती टॅक्स वाचवायचा. तर ती योग्य पद्धत नाही. टॅक्स 1.5 लाख रुपये पटकन सर्वसामान्य नोकरदार माणूस चेक काढून देऊ शकत नाही. पण हेच जर प्लॅनिंग तुम्ही एप्रिल पासून चालू केलं आणि SIP ह्या पर्टिक्युलर टॅक्स सेव्हिंग स्कीम मध्ये खूप एफिशियंट मेथड आहे की ज्यांनी तुम्ही 12-15 हजार रुपयाची SIP जर केली तर 10 महिन्यांनी 12 महिन्यांनी तुम्हाला कळत पडणे आणि तुमचं 1.5 लाखाचं टॅक्स बचत होऊन जाते. त्यामुळे थेंबे थेंबे तळेसाचे हे टॅक्स सेव्हिंग साठी पण अतिशय आवश्यक नियोजन आहे. आणि प्रत्येकाने 1 एप्रिल पासून आपलं टॅक्स सेव्हिंग कसं असायला पाहिजे त्याचं नियोजन करायला पाहिजे. आणि मग मे बी
4 इन्स्टॉलमेंट्स मध्ये, 6 इन्स्टॉलमेंट्स मध्ये की 12 इन्स्टॉलमेंट्स मध्ये, आणि अशा प्रकारे मग कळत नाही आपलं 1.5 लाख रुपये झाले आणि ते पैसे जे एप्रिलमध्ये गुंतवलेले असतात ते उलटे जास्ती काळ मार्केटमध्ये राहतात आणि जास्ती परतावा मिळण्याची शक्यता वाढते त्याच्यामध्ये. खरंय खरंय, खूप क्रुशल आहे हा मुद्दा की पहिल्यापासून कन्सिस्टंटली आपण तिकडे गेलो तर आपल्याला फायदा होईल. अगदी जाता जाता आता आधारशी आपल्याला म्युच्युअल फंड जर लिंक करायचे तर त्याच्यासाठी काय स्टेप्स आहेत त्याचे आपण एक ग्राफिकल प्रेझेंटेशन बघूया आणि जोशी सरांकडनं त्याच्याबद्दल माहिती घेऊया, कारण ते कस्टमर सर्व्हिस हेड आहेत त्यामुळे साहजिकच त्यांचा हा बॅटिंगचा एरिया आपण म्हणूया. तर जोशी सर आपण हा मुद्दा बघूया. म्युच्युअल फंड किंवा आरटीए वेबसाईटवरनं ओटीपी SMS मागवायचा, मग नोंदणीकृत नंबरला तो SMS पाठवायचा. प्रत्यक्ष फॉर्म भरण्याकरता तुमच्या म्युच्युअल फंड सल्लागार किंवा म्युच्युअल फंड कंपनीच्या शाखेत जायचंय आणि अशी ही प्रोसेस, सोपी प्रोसेस आहे सर. मी तुम्हाला खरं सांगू का की तुमचा जो आर्थिक सल्लागार असतो तो तुम्हाला कायम सर्व्हिस देण्यासाठी उत्सुक असतो, कारण दॅट इज वन वे तो तुमच्या संपर्कात राहू शकतो, तुमचा पोर्टफोलिओ रिव्ह्यू होतो, तुम्हाला काही टिप्स देऊ शकतो तो त्यावेळी कसं नियोजन करायला पाहिजे. आणि आर्थिक सल्लागाराला जर तुम्ही सांगितलं तर ही अगदी सिंपल प्रोसेस आहे. एक छोटासा फॉर्म मध्ये पॅन आणि तुमचा आधार नंबर भरून तुमची सही दिली की 15 दिवसामध्ये त्याचा बॅकएंडला आधारच्या डेटाबेस बरोबर ऑथेंटिकेशन होतं आणि तुमच्या 15 दिवसामध्ये तुम्हाला कन्फर्मेशन येतं की तुमचा नंबर जोडणी झालेली आहे आणि त्याची माहिती तुमच्या सल्लागाराला पण दिली जाते. म्हणजे ही कम्प्लीट प्रोसेस आहे आणि मला असं वाटतं की ह्याच्याबद्दल आपल्या गुंतवणूकदारांनी काळजी करण्याचं अजिबात कारण नाही. ज्यांना आपल्या सल्लागाराकडे नाही जायचं ते वेबसाईटमध्ये जाऊन पण एक छोटासा फॉर्म आहे, त्या फॉर्मच्या बेसिसवरती पण आधार लिंकिंग करू शकतात. प्रोसिजर खरंच सिंपल आहे, घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाही. खरं, क्या बात आहे. आपल्याला तसल्ली दिलेली, एकदम एक प्रकारे दिलासा दिलेला असं आपण म्हणू शकतो जोशी सरांनी. नाईक सर, वाइंड अप करताना काय 2 मुद्दे सांगा तुम्ही? सो जसं मी असं म्हणेन की एकतर जसं जोशी सरांनी जो 2 महत्वाचे मुद्दे सांगितले की टॅक्स सेव्हिंग, जर तुम्हाला आता डिसेंबरमध्ये आलंच असेल की गुंतवणुकीचं तुम्ही सबमिशन करा, तर त्यानिमित्ताने मी म्हणेन की जानेवारीपासून जर एखाद्याने SIP सुरू केलं पुढच्या 12 महिन्यासाठी, तर पुढच्या डिसेंबर, ऑफकोर्स फेब्रुवारी मार्चची जी गुंतवणूक आहे ती त्या ह्या वर्षासाठी उपयोगी येईल, पुढच्या वर्षासाठी पुढच्या 9 महिन्याची. सो ते एक करणं आवश्यक आहे. दुसरं म्हणजे जसं मी म्हटलं की सरांनी म्हटलं की एक्सपर्टच्या हातात पैसे दिले पाहिजेत आणि एक्सपर्टच्या हातात पैसे देऊन आपण आपल्या कोर कामावरती फोकस केलं पाहिजे, आपण आपल्या विकेंड्स एन्जॉय करण्यावरती फोकस केलं पाहिजे आणि ते जर आपण नियमितप्रमाणे प्लॅनिंग करून केलं तर आपण दोन्ही नक्कीच करू शकतो. वा, जसं आपल्याला दोन्ही मान्यवरांनी सांगितलं की आपल्याला गुंतवणुकीचा हा पर्याय तर उत्तम आहे, मात्र व्यवस्थित अभ्यास करून याच्यामध्ये उतरायचं. खूप खूप धन्यवाद जोशी सर या सगळ्या आपल्या माहितीबद्दल. नाईक सर, तुमचे देखील धन्यवाद. आणि जसं जोशी सरांनी सांगितलं की एकदम जेव्हा आपल्याला तो जो टॅक्सचा प्लॅनिंग करायची एकदम 11th आवर येतो तेव्हा ते न करता पहिल्यापासून, म्हणजे क्रिकेटच्या मध्ये जर आपण बघितलं तर शेवटच्या स्लॉग ओव्हर मध्येच फक्त बॅटिंग करायची, नाही तर पहिल्या ओव्हरपासून तो रन रेट मेंटेन ठेवला तर आय थिंक आपला स्कोर चांगला होतो. तर तुमच्या गुंतवणुकीचा स्कोर देखील चांगला होण्यासाठी हे सगळे तुम्ही टिप्स घ्या आणि नक्की याच्याप्रमाणे पावलं टाका. पैसा झाला मोठामध्ये आता आपण इकडेच थांबणार आहोत. पुन्हा भेटणार आहोत पुढच्या आठवड्यामध्ये नव्या विषयासह. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा ABP माझा.